एक लड़की है दीवानी सी, मुझ पे वो मरती है, मेरी गलियों से चिल्ला चिल्ला कर गुजरती है। कुछ कहना है शायद उसको, जाने किससे डरती है। जब भी मिलती है मुझसे पूछा करती है, तीसरी हो जाए तीसरी घेऊन आयुष्य है सारून जाय रे मोगा माझा मोगा गोपन घेऊन आशेलाय गो तुका ए भाड़िया, रोहित शेट्टी की सिंघम देख के आए क्या बे? सिंघम बनने का है तेरे को? हाँ? आता दक्षिण गोयच्या एका नामनीच्या समुद्र तटाचेर पंढरी साळगांवकर या चल्याचो मृतदेह सापडला. या प्लीज हे सगळ्यापासून पयस राव आणि पुलीस आसात न्ही हे सगळे सोदून काडपाक. पुलीस कोण आहे पुलीस आणि तेच कित्याक करतले हे काम? अण्णा ना अनुमती दे. तुझ्या मानना चाहती थी तू? Criminal is always a criminal. मुलगी शिकली, प्रगती झाली. आली रे आली, आता आपली वारी आली.